प्रभाकर साहेब, मनोगताच्या निमित्तानं तुम्ही ऋषी सरांचा उल्लेख केलात. ऋषी देसाई गेली अनेक वर्ष पत्रकारी क्षेत्रामध्ये आहेत. फक्त पत्रकार म्हणून कार्यरत न राहता त्याच्या पलीकडेही जाऊन कला क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे. आमच्यासारख्या छोट्या कलाकारांना सातत्यानं मार्गदर्शन त्यांचं असतं, किंवा आम्ही कुठेतरी अडलो की हक्काने एक फोन मुंबईत जातो आणि हक्काने समोरून मार्गदर्शन केलं जातं. आणि प्रमाण मालवणी भाषा यासाठी त्यांचा सातत्याने आग्रह असतो. मला वाटतं त्यांच्यासाठी एकदा जोरदार आणि खणखणीत टाळ्या देऊया. आणि या टाळ्यांच्या गजरात मी त्यांना व्यासपीठावर येण्याची निमंत्रित करतो. सन्माननीय आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ निवेदक, पत्रकार ऋषी देसाई सर, एकदा जोरदार आपण टाळ्या देऊयात. सन्मान होतोय या ठिकाणी कोकणशाहीच्या या शाही मंचावर. शाही सन्मान तृतीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं चॅनल कोकणच्या समृद्धीचा कलाकाराचा एक सन्मान होतोय सन्मान पत्रकारितेचा, होतोय सन्मान मालवणी भाषेचा, होतोय सन्मान आपल्या हक्काच्या माणसाचा. सन्माननीय पत्रकार, ज्येष्ठ निवेदक, कलाकार, लेखक, दिग्दर्शक ऋषी देसाई सर. देसाई सर, अगदी मनपूर्वक आपलं अभिनंदन आणि पुढील वाटचालीच्या लाख लाख शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.